तर नमस्कार मित्रांनो परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे तर आजची व्हिडिओ आपली फिशिंगची नाही नाही कुठली रेसिपीची आहे तर आजची व्हिडिओ म्हणजे आपल्या गणपती बाप्पाचा आणि गणपती बाप्पाचा आज दिवस पण मस्त की आज संकष्टी आहे आणि आपण चालतो म्हणजे कारखान्यात आपल्या भावाचाच कारखाना आहे चला तिथं आता मस्त की आपल्याला होलसेल आणि रिटेल भावात गणपती भेटतील पेंटिंग आणि कच्चे गणपती पण भेटतील आणि गौरी मातेच्या पण मूर्ती एक नंबर आहेत आपली कोलिनबाई पण आहे त्यांनी मला फोनवर सांगितलं चला आता आपण भेटू कारखान्यात फायनली आपण आता कारखान्यात पोचलो आहोत इकडून बघा दादर रस्ता आणि इकडून बघा वशिनी रस्ता येतो आहे मध्ये आता आपला बघा कारखाना आहे वसी मंगलमूर्ती कलाकेंद्र हा बघा आणि जर कोणाला गणपती पाहिजे असेल ना कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे ते तर कॉल करा आणि नक्की विजिट करा गुणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणे नाय भालचन्द्राय श्री गणेशाय चतुराय गान प्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुखाय गानमत्ताय गानोत्सुखमनसिपूजिताय गुरुदैव य गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोचयप्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरे धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्री